नाची, भाई, बड़ा भाई छोटा भाई जो तो भी आप समझो सबसे पहले मैं यहाँ पे आया हूँ कोई पार्टी का बोल के नहीं आया हूं सिर्फ दुख और अफसोस मुझे इस बात का है।, है कि देखो अगर मेरे से कोई बोलने में गलती हुई हुई तो मुझे माफ करो लेकिन मेरे भाई और जब तक हम एक प्लेटफॉर्म पे नहीं आते हम ऐसे ही परेशान होंगे आज जहां हम सजदा करते हैं जहां हम अपने आंखों से आंसू के अल्लाह को मनाते हैं और अल्लाह हमारी सुनता है जो हम जहां पे इबादत करते हैं ये लोग में इतनी ताकत कहां से आ रही है भाइयों सिर्फ इसीलिए आ रही है कि हम आपस में मोहब्बत में नहीं है हमारे में कोई मोहब्बत नहीं है हम हर एक मुसलमान एक दूसरे के खिलाफ हो गए हैं किसे में कोई मोहब्बत नहीं रही इसीलिए आज ये बहुत अफसोस की बात है कि लोग इतनी डेरिंग कर रहे हैं कि मुसलमानों के घरों में जाके उनके घरों को तोड़ फोड़ कर रहे हैं आज हमारी मां बहने मासूम मासूम बच्चे वहां पे बारिश में ऐसे हालात कर दिए लोगों ने कि हम सब परेशान हो गए वीडियो देखने के बाद उस कमी में कोई इतनी शर्म नहीं आती लेके हमारे मिनियार को जाके तोड़ रहा है वो वहां के जो खुद को बोलता है कि मैं किसका वंश महाराज ने हमको ऐसा नहीं सिखाया था महाराज ने इतिहास है शिवाजी महाराज का कि वो हर समाज के हर कौम के लोगों को लेके चलते हैं क्या शिवाजी महाराज थे जब वहां पे मस्जिद नहीं थी वहां पे दरगाहें नहीं थे सब कुछ वहां पे था लेकिन ये लोग जो बना रहे हैं ये जो डर रहे हैं ये हमारे खिलाफ सौ करोड़ है ना वो हम पच्चीस करोड़ है पच्चीस करोड़ का इतना खौफ है उन लोग को क्या ऐसा मुसलमानों का डर है उनके दिलों में याद रखो मुसलमानों सुबह अल्लाह के किसी को डरना नहीं है इज्जत जिल्लत मौत सब अल्लाह देने वाला है हमारा रिज्जत अल्लाह के हाथ में हमारी मौत अल्लाह के हाथ में तो हम इनसे डरेंगे कभी मत डरो डरो सिर्फ अल्लाह से लेकिन जब भी हमारे दीन की बात, बात आती है हमारे इस्लाम पे बात आती है मेरे भाइयों, हर एक अपनी अपनी पार्टी को छोड़ दो, किसी से कोई पार्टी से लेना देना नहीं है हम सिर्फ एक मजबूत से खड़े हो जाओ जब ये ताकत बनती है ना अच्छे अच्छे यादें तीन थे लाखों पर भारी थे तो आज भी हमारे उलमा है हमारे बड़े बड़े जो उलमाए हैं हमें उनके पीछे भी चलना है उनके बात को भी हमको रखना है हमारे जो भाई आज जिसने भी मैं भी हमारे यहाँ के उस्मानाबाद की जो टीम है उनका बहुत तह दिल से शुक्र अदा करता हूँ मैं मैं तो लेट पहुंचा लेकिन उन्होंने सब इंतजाम किया उन्होंने ही सब कुछ किया है सबको बुलाया गांव गांव में उन्होंने फोन किया मैं तहे दिल से इन सबका शुक्रिया अदा करता हूँ और अल्लाह हम सबको इसी तरीके से एक प्लेटफॉर्म पे आने की का फरमाए और हम सब में मोहब्बत करे और निश्चित करता हूँ तो आज वहां, तो वहां तक नहीं हर जगह पहुंचेंगे तो हम अपने अपने जगह पे अपने मजबूत से रहेंगे इन शाह कोई हम तक नहीं पहुंचेगा हम उसको फाइट करते रहेंगे संविधान के हिसाब से कायदे के हिसाब से कायदा नहीं तोड़ेंगे हम कायदे के हिसाब से हम करेंगे इन शामिल बहुत बड़ी बात होती है किसी की वो जगह जहाँ पर वो अपने मौला के बारगाह में सजा करते हैं वहाँ पर आकर उस पर पथराव करना ये बहुत बड़ी बात होती है तो लिहाजा हमारा यहाँ जमा होने का मकसद ये है कि हम कलेक्टर साहब के जबानी हुकूमत तक ये अपनी आवाज़ पहुँचाए या और कोई किसी का दौर हर दौर में वो मस्जिद और दरगाह बरकरार की आप हिस्ट्री उठा कर देखे मगर वो जो गवर्नमेंट है आमचे पक्षाचे माननीय अध्यक्ष बॅरिस्टर असोद्दीन वयसी साहेब आणि महाराष्ट्र परदेशचे प्रदेश अध्यक्ष इमत्या जलील साहेबांनी आम्हाला आदेश दिला की जिल्हा अधिकाऱ्याला तुम्ही निवेदन द्या आणि जे महाराष्ट्रामध्ये जी घटना झालेली आहे विशालगडमध्ये हे घटना खूपच म्हणजे बोलण्यासारखी घटनाच नाही एवढी चुकीची घटना या लोकांनी केलेली आहे ज्या स्वतःला राजे म्हणतात तर हे राजेच्या लायकीचे आहेत का हे नाही खरंच हे राजेच्या वंशाचे आहेत का हे आम्हाला डाऊट होतो का तर शिवाजी महाराजांनी ज्या महाराष्ट्रामध्ये आदर्श दिलेला आहे तो आदर्श यांनी पाळला का आणि मस्जिदवर जाऊन मस्जिदवर हमला केला तिथले जे आमचे क कुराण आहेत पुस्तक आहेत अनेक ह्याला ह्यांनी जाळपेड केली आणि मस्जिदच्या वरी चढून मजिदचे मिनाराची तोडफोड केली हातुड्यांनी आणि तिथं जी लोकं राहतात मुस्लिम समाजाचे त्यांच्यावर जाऊन अत्याचार त्यांच्यावर जुलूम केला त्या लोकाला तिथल्या मारल्या तलवारांनी त्याला भ्या दाखविला आणि लहान लहान लेकरं ज्या असल्या पावसाळ्यात लेकरं पूर्ण इकडं तिकडं पळापळीत लेकरं झाले म्हणजे एवढी त्यांनी तिथं दहशत निर्माण केली आणि मी अजून एक सांगू इच्छितो की तुम्ही मुस्लिम समाजाला काय समजत आहे जितकं आम्ही सहन करायची आमची कॅपॅसिटी आहे तेवढं आम्ही सहन करणार आहे आणि या ह्याच्या वरी जर पाणी चढलं तर आम्ही सहन करू शकत नाही मी एवढंच विनंती करतो शासनाला की आम्हाला मजबूर करू नका आम्हाला बी हात आहे आम्हाला आहे काय मागणी आपली आमची मागणी आहे की ह्या ज्या आतंकवादी लोकांनी तिथं जी हमला केला आणि मस्जिद जी तोडफोड केली आणि त्या लोकांवर जी जुलूम ह्या लोकांनी केलं ह्याला कठोर ती कठोर शिक्षा व्हायला पाहिजे ह्याला जामीन सुद्धा भेटायला नाही पाहिजे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला आणि गृहमंत्रीला या दोघाला माझं सांगणं आहे तुम्ही झोपलेत का आणि आज पूर्ण समाजाला माझं एवढं सांगायचं आहे की जी आज मुस्लिम समाजाने भरून भरून जी महाविकास आघाडीला मतदान दिलेलं आहे त्या महाराष्ट्रामध्ये कुठे गेली महाविकास आघाडीचे लोक आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार कुठे गेले त्यांनी काय बोललं का उद्धव ठाकरे साहेबांनी काय बोललं का कुणीसुद्धा काय बोलायला तयार नाही तर माझ्या पूर्ण मुस्लिम समाजाला विनंती आहे की तुम्ही समजून घ्या या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे आज एम आज आय एम पक्षातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे धन्य आंदोलन होतं आमचं की कोल्हापूर विशालगड राजपूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्याप्रमाणे लोकांनी संगणमताने मस्जिद दरगाह आणि मुस्लिम समाजाला टार्गेट करून जे त्यांच्यावर अत्याचार केला आणि त्यांच्यावर जी हल्ला केला त्याबद्दल आम्ही निषेध केला आमची कलेक्टरला निवेदनसुद्धा दिलं आम्ही की ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे तिथं घर जाळलेत दगडपीक झाली त्यांचं जीवेचं नुकसान करण्याचं प्रयत्न केलेला आहे तर त्यांना जे काय नुकसान झालेलं आहे नुकसान भरपाई त्यांना द्यावी पाच पाच लोक रुपया त्या घरवाल्यांना द्यावे ही अशी आमची एम आय एम पक्षाकडून आज पूर्ण महाराष्ट्रात एम आय एम पक्षातर्फे हे धरणे आंदोलन आणि निवेदनाचा प्रोग्राम आहे तर ह्याबद्दल आम्ही माननीय जिल्हाधिकारी उस्मानाबाद कलेक्टर साहेबांना आम्ही आमच्या पक्षातर्फे निवेदन दिलेलं आहे तुमच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर किंवा आंदोलन करू